गुड मॉर्निंग स्टुडंट्स. कंटिन्यूइंग विथ द एसी मशीन्स. एसी मशीन्समध्ये बेटा आज आपल्याला छोटे छोटे कन्सेप्ट बघायचे आहेत. ठीक आहे, खूप मोठे कन्सेप्ट नाही आहेत. ठीक आहे, त्यातला पहिला कन्सेप्ट आहे बेटा बॅक ईएमएफ. पहिला कन्सेप्ट कुठला आहे बेटा? बॅक ईएमएफ. हेडिंग टाका सगळे जण. बॅक ईएमएफ. हेडिंग टाका बॅक ईएमएफ. क्वेश्चन घ्या. एक्सप्लेन द कन्सेप्ट ऑफ बॅक ईएमएफ. एक्सप्लेन द कन्सेप्ट ऑफ बॅक ईएमएफ. Explain the concept of back EMF in synchronous motor. Explain the concept of back EMF in synchronous motor. Okay. क्वेश्चन काय बेटा? कन्सेप्ट एक्सप्लेन करायचा. कोणाचा? बॅक EMF. पण कशामध्ये? सिंक्रोनस मोटरमध्ये. कोणामध्ये बेटा? सिंक्रोनस मोटर. सगळ्यात पहिले बेटा आपण बॅक EMF इंडक्शन मोटरमध्ये बघून घेऊ. इंडक्शन मोटरमधला जो बॅक EMF असतो ना त्याला फॉर्म्युला बेटा EB = P⁵NZ/60A. इंडक्शन मोटरमध्ये जो बॅक ईएमएफ असतो त्याचा फॉर्म्युला किती बेटा? EB = P⁵NZ/60A. पण बॅक ईएमएफ इन सिंक्रोनस मोटरसाठी बेटा पर फेजसाठी यूज होतो. तो कुठला यूज होतो? पर फेज. मग पर फेजचं आपण एकदा डेरिव्हेशन केलेलं आहे. EB पर फेज = 4.44 kdkc 5 × TPH. ठीक आहे, हा कोणासाठी झाला बॅक ईएमएफ? सिंक्रोनस मोटरसाठी. हा बॅक ईएमएफ कोणासाठी झाला बेटा? सिंक्रोनस मोटरसाठी. पहिल्यांदा बॅक ईएमएफ पहिल्या पॉईंटमध्ये काय सांगायचं? बॅक ईएमएफ फॉर इंडक्शन मोटर कॅन बी गिवन बाय EB = P⁵NZ/60A, while the back EMF for synchronous motor can be given by per phase EB per phase = किती असतो बेटा? 4.44 kdkc 5 × TPH. पुढचं बोलायला गेलं बेटा, जो तुमचा बॅक ईएमएफ असतो ना तो का प्रोड्यूस होतो? तर स्टेटर कंडक्टर हा लोटर फ्लक्सला कट करतो बेटा. बॅक ईएमएफ का प्रोड्यूस होतो? सगळ्यात आधी पॉईंट आहे. बॅक ईएमएफ का प्रोड्यूस होतो? तर स्टेटर कंडक्टर लोटर फ्लक्सला कट करतो. पुन्हा एकदा, स्टेटर कंडक्टर लोटर फ्लक्स जेव्हा कट करेल तेव्हा तुमचा काय प्रोड्यूस होईल बेटा? बॅक ईएमएफ. पुन्हा एकदा, स्टेटर कंडक्टर जेव्हा लोटर फ्लक्सला कट करेल तेव्हा काय प्रोड्यूस होईल बेटा? बॅक ईएमएफ. बॅक ईएमएफ झाला. पुढे लेन्स लॉने आपल्याला सांगितलंय की बॅक ईएमएफ जो असतो तो फ्लक्सला डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो. पण इथे कुठला फ्लक्स येईल बेटा माहिती का? तो म्हणजे बेसिकली तुमचा रोटर फ्लक्स. पण मला माहिती आहे रोटर फ्लक्स हा डिपेंडेंट आहे. कशावरती बेटा? रोटर एक्सायटेशन. का? रोटरला आपण एक्सायटेशन लावलेलं आहे. सिंक्रोनस मोटर आहे. रोटरला काय लावलेलं असतं? एक्सायटेशन. म्हणजे जो रोटर फ्लक्स आहे तो डिपेंडेंट कोणावरती बेटा? रोटर एक्सायटेशनमध्ये. इनडायरेक्टली हा जो आहे, जर हा याच्यावर डिपेंडेंट आहे, हा याच्यावर डिपेंडेंट आहे, म्हणजे हा याच्यावर डिपेंडेंट होईल. काय बोललो? रोटर बॅक ईएमएफ जो आहे तो डायरेक्टली प्रोपोर्शनल फ्लक्सला असतो. पण फ्लक्स डिपेंडेंट कुठला बेटा? फ्लक्स म्हणजे कुठला फ्लक्स आहे? हा रोटर फ्लक्स आहे. पण रोटर फ्लक्स डिपेंडेंट असतो रोटर एक्सायटेशनवरती. ठीक आहे, रोटर फ्लक्स डिपेंडेंट असतो रोटर एक्सायटेशनवरती. म्हणूनच बॅक ईएमएफ हा डायरेक्टली प्रोपोर्शनल कशाला असेल बेटा? रोटर एक्सायटेशन. तेच मला सांगायचं आहे. बॅक ईएमएफ बेसिकली कशावर डिपेंडेंट आहे? तर रोटर एक्सायटेशनवर डिपेंडेंट आहे. कोणासाठी बेटा? सिंक्रोनस मोटरसाठी. कोणासाठी? सिंक्रोनस मोटरसाठी. पुन्हा एकदा काय सांगायचं बेटा ह्या कन्सेप्टमध्ये? पहिल्यांदा तर बॅक ईएमएफ कोणाचा सांगायचा? इंडक्शन मोटरचा. इंडक्शन मोटरचा बॅक ईएमएफ EB = P⁵NZ/60A असतो. पुढे द बॅक ईएमएफ फॉर सिंक्रोनस मोटर कॅन बी गिवन बाय EB पर फेज = 4.44 kdkc 5 × TPH. पुढे सांगायला गेलं तर बेसिकली जो बॅक ईएमएफ का प्रोड्यूस होतो बेटा? तर स्टेटर कंडक्टर रोटर फ्लक्सला कट करतो. स्टेटर कंडक्टर रोटर फ्लक्सला कट करतो. ठीक आहे, मग लेन्स लॉने आपल्याला एक कन्सेप्ट सांगितला आहे की बॅक ईएमएफ जो असतो तो फ्लक्सला डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो. फ्लक्स म्हणजे कुठला फ्लक्स आहे? तो रोटर फ्लक्स आहे. पण रोटर फ्लक्स हा डिपेंडेंट आहे कशावरती बेटा? रोटर एक्सायटेशनवरती. रोटर फ्लक्स हा डिपेंडेंट आहे रोटर एक्सायटेशनवरती. म्हणजे इनडायरेक्टली तुमचा बॅक ईएमएफ पण डिपेंडेंट कशावरती बेटा? रोटर एक्सायटेशनवरती डिपेंडेंट आहे. एवढंच लिहायचं बॅक ईएमएफ वरती. बरं, बाकी काही लिहायची गरज नाही आहे बेटा. बाकी काही लिहायची गरज नाही आहे. ठीक आहे, ओके. क्वेश्चन घेऊन झाला असेल अपेक्षा ठेवतो. क्वेश्चन काय होतं बेटा? एक्सप्लेन द कन्सेप्ट ऑफ बॅक ईएमएफ इन सिंक्रोनस मोटर. एक्सप्लेन द कन्सेप्ट ऑफ बॅक ईएमएफ इन सिंक्रोनस मोटर. चलो, लिखापडीमध्ये लिहायचं आहे. द बॅक ईएमएफ फॉर इंडक्शन मोटर. द बॅक ईएमएफ फॉर इंडक्शन मोटर कॅन बी गिवन बाय. द बॅक ईएमएफ फॉर इंडक्शन मोटर can be given by. The back EMF for induction motor can be given by. The back EMF for induction motor can be given by EB = P⁵NZ/60A. EB = P⁵NZ/60A. ब्ल्यू याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे चौकोन डब्यात तेवढंच लिहायचं आहे. EB = P⁵NZ/60A. पुढचा पॉईंट, द बॅक EMF for synchronous motor can be given by. The back EMF for synchronous motor can be given by. The back EMF for synchronous motor can be given by EB per phase. इथे लिहिलं बेटा. पुन्हा
चौकोन डब्यामधलं ब्ल्यू पेनाच्या चौकोन डब्यामधलं लिहायचं आहे EB per phase is equal to 4.44 kd kc phi f into the TPH. EB per phase is equal to 4.44 kd kc phi f into the TPH. EB per phase is equal to 4.44 kd kc phi f into the TPH. पुढचा पॉइंट EB is produced or the back EMF is produced. EB म्हणजेच ब्रॅकेटच्या आतमध्ये बॅक EMF लिहा. Back EMF EB is produced due to the stator conductor cutting the rotor flux. EB, that is back EMF, is produced due to the stator conductor cutting the rotor flux. Due to the stator conductor cutting the rotor flux. EB, that is back EMF, is produced due to the stator conductor cutting the rotor flux. Puts the point. According to the Lenz's law, EB is directly proportional to the phi. EB is directly proportional to the phi. Bracket chat the rotor flux. EB is directly proportional to the phi. Bracket chat मध्ये rotor flux. EB is directly proportional to the phi. Bracket chat मध्ये rotor flux. Comma द्या. But the rotor flux is dependent on the rotor excitation. But the rotor flux is dependent on the rotor excitation. But the rotor flux is dependent on the rotor excitation. But the rotor flux is dependent on the rotor excitation. खालच्या ओळीमध्ये hence back EMF bracket च्या आतमध्ये EB hence back EMF bracket च्या आतमध्ये EB is directly proportional to the rotor excitation. Hence back EMF bracket च्या आतमध्ये EB is directly proportional to the rotor excitation. Hence back EMF bracket च्या आतमध्ये EB is directly proportional to the कशाला बेटा rotor excitation. ठीक आहे. ओके बच्चा लोक कळालंय. पुढचा कन्सेप्ट लगेच बघू. ओके बच्चा लोक आता पुढचा कन्सेप्ट चालू आहे आपला तो म्हणजे कुठला बेटा सिंक्रोनस इम्पिडन्स. तो म्हणजे कुठला कन्सेप्ट आहे बेटा सिंक्रोनस इम्पिडन्स. सिंक्रोनस इम्पिडन्स काय असतो इथे तुम्हाला त्याची फिगर दिसते. सिंक्रोनस इम्पिडन्स असा इम्पिडन्स द इम्पिडन्स ऑफर्ड बाय द स्टेटर वाइंडिंग. असा इम्पिडन्स जो स्टेटर वाइंडिंग ऑफर करतो त्याला काय नाव दिलं बेटा सिंक्रोनस इम्पिडन्स. द इम्पिडन्स ऑफर्ड बाय द स्टेटर वाइंडिंग इज नोन ॲज व्हॉट सिंक्रोनस इम्पिडन्स. पुन्हा एकदा द इम्पिडन्स ऑफर्ड बाय द स्टेटर वाइंडिंग इज नोन ॲज अ सिंक्रोनस इम्पिडन्स. The impedance offered by the stator winding is known as a synchronous impedance. पुन्हा एकदा the impedance offered by the stator winding लाच काय म्हणतात बेटा synchronous impedance. इथे बेटा व्होल्टेज आहे इथे R एक्सेस आहे हा दोघांना मिळून इम्पिडन्स होतो. Z इज अ कॉम्बिनेशन ऑफ रेजिस्टन्स अँड रिॲक्टन्स माहिती आहे. व ZS इज इक्वल टू RA प्लस JXS. RA म्हणजे काय इथे तेच लिहिलंय. RA म्हणजे काय बेटा आर्मेचर रेजिस्टन्स पर फेज आणि XS म्हणजे काय सिंक्रोनस रिॲक्टन्स पर फेज. ठीक आहे. आर म्हणजे काय आर्मेचर रेजिस्टन्स पर फेज आणि एक्सेस म्हणजे काय सिंक्रोनस रिॲक्टन्स पर फेज. पुढे ना बेटा आता इथे आपल्याला केव्हीएल अप्लाय करायची. इथे काय अप्लाय करायची केव्हीएल. पहिल्या पॉईंटमध्ये काय सांगितलं बेटा इथं पहिल्या याच्यात तर फिगर काढली. पुढच्या याच्यात काय सांगितलं की बाबा सिंक्रोनस इम्पिडन्स म्हणजे काय असतो. असा इम्पिडन्स जो की स्टेटर वाइंडिंग ऑफर करतो त्याला काय नाव दिलं बेटा सिंक्रोनस इम्पिडन्स. त्याचा फॉर्म्युला ZS इज इक्वल टू RA प्लस JXS. ZS सिंक्रोनस इम्पिडन्स पर फेज. RA म्हणजे काय आर्मेचर रेजिस्टन्स पर फेज आणि XS म्हणजे काय सिंक्रोनस रिॲक्टन्स पर फेज. सगळं लिहून दिलं आहे. वेळमध्ये लिहिते. वेळमध्ये काय लिहावं लागेल ZS इज इक्वल टू सिंक्रोनस इम्पिडन्स पर फेज. RA म्हणजे काय आर्मेचर रेजिस्टन्स पर फेज आणि XS म्हणजे काय सिंक्रोनस रिॲक्टन्स पर फेज. आता केव्हीएल अप्लाय करायची. केव्हीएल जेव्हा तुम्ही अप्लाय करता तेव्हा प्लस V पहिले प्लस V मायनस RA इंटू द ZS राईट. करंट कुठला चाललाय I आणि या दोघांचं कॉम्बिनेशन ZS आहे म्हणून I इंटू द ZS. त्याच्यानंतर मायनस EB इज इक्वल टू 0. मायनस EB इज इक्वल टू 0. आता आपल्याला याच्यातून बेटा I ची किंमत काढायची. कुठली किंमत काढायची I ची. मग हा मायनस तिकडे गेला होती प्लस मग V मायनस EB इज इक्वल टू किती येईल RA इंटू द ZS. हा मल्टिप्लाय इकडे आला डिवाइड म्हणजे V मायनस EB त्याला डिवायडेड बाय ZS इज इक्वल टू RA. म्हणजेच I ची किंमत किती आली बेटा V मायनस EB अपॉन खाली किती आली ZS. ही कुठली किंमत झाली आर्मेचर करंटची. ही कुठली किंमत झाली बेटा आर्मेचर करंटची. पुढची बेटा आपल्याला थोडेसे अजून 2 पॉईंट सांगायचे. त्या 2 पॉईंट्स इथे कंपॅरिझनच्या स्वरूपात तुम्हाला सांगून देतो. काय म्हणतो बेटा की बॅक EMF फॉर DC मोटर हा नेहमी कमी असतो सप्लाय व्होल्टेजपेक्षा. बॅक EMF फॉर DC मोटर हा नेहमी कमी असतो कोणापेक्षा बेटा सप्लाय व्होल्टेजपेक्षा. पण कुठे DC मशीनमध्ये. तेच माझी जर सिंक्रोनस मोटर असेल ना
सिंक्रोनस मोटर असेल तर बॅक EMF हा कमी पण असू शकतो, जास्त पण असू शकतो. कशापेक्षा बेटा? व्होल्टेजपेक्षा. कशापेक्षा? व्होल्टेजपेक्षा. अपोजिंग फोर्स डीसी मशीन्समध्ये आर्मेचर रेजिस्टन्स असतो. अपोजिंग फोर्स डीसी मशीनमध्ये आर्मेचर रेजिस्टन्स असतो. अपोजिंग फोर्स सिंक्रोनस मोटरमध्ये जो असतो तो तुमचा कुठला असतो बेटा? सिंक्रोनस इम्पिडन्स असतो. ठीक आहे, सिंक्रोनस किंवा हा ZS म्हणजे कुठला इम्पिडन्स बेटा? सिंक्रोनस इम्पिडन्स असतो. सिंक्रोनस इम्पिडन्सची किंमत खूप जास्त आहे बेटा RA पेक्षा. का? ZS इज अ कॉम्बिनेशन ऑफ रेजिस्टन्स अँड रिएक्टन्स. ZS हा कॉम्बिनेशनमध्ये कोणाकोणाचा रेजिस्टन्स आणि रिएक्टन्स, हा फक्त आर्मेचर रेजिस्टन्स आहे. मला सांगा, फक्त आर्मेचर रेजिस्टन्सची किंमत जास्त असेल का ZS? ZS बेटा कॉम्बिनेशनमध्ये ना, म्हणजे ह्या दोघांची ॲडिशन आहे आणि हा फक्त RA. मग ZS ची किंमत 100% माझी जास्त आहे. येस, इथे लगेच कळतंय ZS ची किंमत माझी जास्त आहे. कोणापेक्षा बेटा? RA पेक्षा. म्हणजेच काय प्रूव्ह झालं की सिंक्रोनस इम्पिडन्स हा माझा खूप जास्त असतो. कोणापेक्षा बेटा? आर्मेचर रेजिस्टन्सपेक्षा. कोणापेक्षा? आर्मेचर रेजिस्टन्सपेक्षा. ठीक आहे, पुन्हा एकदा एक्सप्लेन द कन्सेप्ट ऑफ सिंक्रोनस इम्पिडन्स सांगितला. एक्सप्लेन द कन्सेप्ट ऑफ सिंक्रोनस इम्पिडन्स. काय काय करायचं? फिगर काढायची. डेफिनेशन काय? जो असा इम्पिडन्स जो की स्टेटर वाइंडिंग ऑफर करतो त्याला काय नाव दिलं बेटा? सिंक्रोनस इम्पिडन्स. फॉर्म्युला दिला, कीवेल लावली, पुढे दोघांमध्ये कंपॅरिझन सांगायचं. कंपॅरिझन कोणाकोणा? डीसी मशीन आणि सिंक्रोनस मोटरमध्ये. डीसी मशीनमध्ये सांगताना काय सांगायचं की बॅक EMF हा कमी असतो. कोणापेक्षा? व्होल्टेजपेक्षा. तेच सिंक्रोनस मोटरमध्ये बॅक EMF कमी पण असू शकतो, जास्त पण असू शकतो. पुढे अपोजिंग फोर्स हा कोणला असतो बेटा? आर्मेचर रेजिस्टन्सचा असतो. तिकडच्या साईडला अपोजिंग फोर्स कोणाचा असतो? सिंक्रोनस इम्पिडन्सचा असतो. ठीक आहे, म्हणजेच काय? सिंक्रोनस इम्पिडन्सची किंमत खूप जास्त असते. कोणापेक्षा? आर्मेचर रेजिस्टन्सपेक्षा. कोणापेक्षा बेटा? आर्मेचर रेजिस्टन्सपेक्षा. ठीक आहे, चलो आता बेटा हेडिंग टाकली सगळ्यांनी, सिंक्रोनस इम्पिडन्स. हेडिंग टाकली आहे सिंक्रोनस इम्पिडन्स. क्वेश्चन घ्या. एक्सप्लेन द कन्सेप्ट ऑफ सिंक्रोनस इम्पिडन्स. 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 ओके, आधी फिगर काढून घ्यायची आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे, फिगर काढून घ्यायची आहे. फक्त व्हिडिओ पॉज करायचा आहे, फिगर काढून घ्यायची आहे. अपेक्षा ठेवतो झालं असेल. चलो खाली लिहा. द इम्पिडन्स ऑफर्ड बाय द स्टेटर वाइंडिंग. The impedance offered by the stator winding. The impedance offered by the stator winding. The impedance offered by the stator winding is known as synchronous impedance. Is known as synchronous impedance. The impedance offered by the stator winding is known as synchronous impedance. Is known as synchronous impedance. The synchronous impedance can be given by. The synchronous impedance can be given by ZS is equal to RA plus JXS. इथे लिहिले बेटा. ZS is equal to RA plus JXS. ZS is equal to RA plus JXS. खाली घ्या. Where ZS is equal to synchronous impedance. Where ZS is equal to synchronous impedance. RA is equal to armature resistance. RA is equal to armature resistance. XS is equal to synchronous reactance. बरं हा इथे बेटा ZS is equal to synchronous impedance पर फेज असेल. ते होऊन गेलं बेटा सिंक्रोनस इम्पिडन्स पर फेज. इथे पण बेटा आर्मेचर रेजिस्टन्स पर फेज आणि शेवटच्याला पण सिंक्रोनस रिॲक्टन्स पर फेज. तिघांमध्ये पर फेज शब्द ॲड करा. तिघांमध्ये पर फेज शब्द ॲड करा. ठीक आहे, ओके. आता पुन्हा व्हिडिओ पॉज करून अप्लाय केव्हीएल सगळ्याच्या सगळं लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करून अप्लाय केव्हीएल सगळ्याच्या सगळं लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करून अप्लाय केव्हीएल सगळ्याच्या सगळं लिहून घ्या. अपेक्षा ठेवतो झालं असेल. पुढे आता पुढचा पॉईंट. द बॅक EMF इन डीसी मशीन. द बॅक EMF इन डीसी मशीन इज ऑलवेज लेस दॅन द व्होल्टेज. द बॅक EMF इन डीसी मशीन इज ऑलवेज लेस दॅन द व्होल्टेज. द बॅक EMF इन डीसी मशीन इज ऑलवेज लेस दॅन द व्होल्टेज. पुढचा पॉईंट. द बॅक EMF इन सिंक्रोनस मोटर. द बॅक EMF इन सिंक्रोनस मोटर. द बॅक EMF इन सिंक्रोनस मोटर can be less than or greater than the voltage. Can be less than or greater than the voltage. Can be less than or greater than the voltage. पुढचा पण घ्या. The opposing force in DC machine is armature resistance. पुढचा पण घ्या. The opposing force in DC machine is armature resistance. The opposing force in DC machine is armature resistance. Whereas the opposing force for synchronous motor. Whereas the opposing force for synchronous motor. Whereas the opposing force for synchronous motor is synchronous impedance. Is synchronous impedance. ब्रॅकेटच्या आतमध्ये ZS. ब्रॅकेटच्या आतमध्ये ZS.
therefore ZS is very large than RA. Therefore ZS is very large than RA. आधी शब्दातल्या ब्रॅकेटच्या आतमध्ये असं लिहा. Therefore ZS is very large than RA. आधी शब्दातल्या मग असं लिहा बेटा. Therefore ZS is very large than RA. ओके बच्चा लोक, पुढचा पॉइंट लगेच बघायचा आहे. ओके, पुढचा आता कन्सेप्ट चालू करायचा बेटा. इक्वेशन ऑफ पॉवर फॉर सिंक्रोनस मोटर. इक्वेशन ऑफ क्वेश्चनचे बेटा पॉवर फॉर सिंक्रोनस मोटर. इनपुट पॉवर बेटा सिंक्रोनस मोटरसाठी दिली जाते EBV एक्सेस, EBV अपॉन एक्सेस इंटू द साइन ऑफ अल्फा. EBV, EB म्हणजे काय बेटा बॅक EMF, V म्हणजे सप्लाय व्होल्टेज आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एक्सेस म्हणजे सिंक्रोनस रिॲक्टन्स आहे आणि इंटू किती आहे साइन ऑफ अल्फा. पण जर टोटल पॉवर कन्सिडर केली तर त्याला मल्टिप्लाइड बाय 3 होतं. मॅक्सिमम पॉवरसाठी मी अल्फाची किंमत 90 घेतो. का मॅक्सिमम कधी येईल बेटा, अल्फाची किंमत जेव्हा 90 असेल. जर अल्फाची किंमत 90 घेतली तर साइन ऑफ अल्फा विच इज इक्वल टू साइन ऑफ 90 डिग्री विच इज इक्वल टू 1. साइन ऑफ 90 डिग्री विच इज इक्वल टू 1. म्हणजेच पी इन टोटल किती आले 3 EBV अपॉन एक्सेस. 3 EBV अपॉन एक्सेस किती आलं बेटा 3 EBV अपॉन एक्सेस. कळालं बेटा, हेच फक्त पॉवरचे इक्वेशन आहे. डायरेक्ट लिहून घ्यायचे, काही विशेष नाही आहे बेटा. 2 मार्कासाठी कधी कधी आलं तर क्वेश्चन येतो हा. चलो इक्वेशन ऑफ पॉवर क्वेश्चन लिहून घ्या. आधी हेडिंग टाका इक्वेशन ऑफ पॉवर फॉर सिंक्रोनस मोटर. हेडिंग टाका इक्वेशन ऑफ पॉवर फॉर सिंक्रोनस मोटर. क्वेश्चन घ्या. राइट द व्हेरियस इक्वेशन ऑफ पॉवर फॉर सिंक्रोनस मोटर. राइट द व्हेरियस इक्वेशन्स ऑफ पॉवर फॉर सिंक्रोनस मोटर. राइट द व्हेरियस इक्वेशन्स ऑफ पॉवर फॉर सिंक्रोनस मोटर. सगळंच्या सगळं व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. सगळंच्या सगळं व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. सगळंच्या सगळं व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. ओके बेटा, इथे आता तुमचं आजचं सेशन संपलेलं आहे. अजून काही थोडेफार सेशन्स बाकी आहेत बेटा ह्या चॅप्टरचे. ठीक आहे, अजून थोडेफार काही सेशन्स बाकी आहेत. साधारणपणे ह्या चॅप्टरचे अजून तुमचे 3 ते 4 सेशन्स होते आणि पुढच्या चॅप्टरचे तुमचे हार्डली तुमचे 3 ते 4 सेशन्स होतील. एक 8 ते 10 सेशन्समध्ये आता तुमचं हे AC मशीन सावरलं जाईल बेटा. ठीक आहे, जास्तीत जास्त 10 सेशन्सच्या वरती तुमचं सेशन लागणार नाही बेटा आता. ओके, दॅट्स ऑल. बाकीचं उद्या. थँक्यू, गुड डे.